गाठोड्यावाले बाबा, ह्याला काय झालं? हा ठीक तर आहे ना? मी नक्की नाही काही सांगू शकत, असं म्हणत गाठोड्यावाले बाबा खाली बसले. ते माझ्या नाकाजवळ त्यांचं बोट आणून माझे श्वास चालू आहेत ना याची खात्री करत होते. जोकारपाल, ही भूत फक्त माणसांची प्रेतं खायला जमतात. त्यांचं हे वाक्य ऐकून नयन आणि विशाल थक्कच राहिले. भेंडी, याचा अर्थ? नाही, त्यांनी याच्या शरीराला स्पर्शही केलेला नाही आणि याचे श्वासही चालू आहे. पण मग हा उठत का नाही आहे? कदाचित हा शरीराने जिवंत आहे, पण मनाने तो मृतावस्थेत गेला आहे. गाठोड्यावाल्या बाबांना हे सगळं नीट सांगता समजवता येत नव्हतं. म्हणजे तो कोमात गेला आहे का? विशालने विचारलं. हो, तसंच काहीचं. तिघेही काळजीत पडले होते. गाठोड्यावाले बाबा माझ्या डोक्यावरून हात फिरवू लागले. ते काही क्षण शांत झाले. त्यांनी त्यांचे डोळे मिटले होते. तेव्हा अचानकच त्यांना कसली तरी जाणीव झाली. याच्या शरीरात आत्मा आहे. या त्यांच्या शब्दाने विशाल आणि नयन 2 पावले मागे सरकले. आत्मा? कोणता? मला नाही माहीत. तुम्ही आधी दोघेही मागे व्हा, असं म्हणत गाठोड्यावाल्या बाबांनी माझ्या भोवती एक नेहमीचंच मिठाचं रिंगण घातलं. त्यावर आधी हळद आणि मग गोमूत्र शिंपडून त्या रिंगणाला एका लक्ष्मण रेषेचं रूप दिलं. त्यांनी त्यांच्या गाठोड्यातून दुसरी एक बाटली काढली. त्यातील पाणी ओंजळीत घेऊन ते काही मंत्र पुटपुटू लागले. त्यांनी ते पाणी माझ्या शरीरावर टाकले. ते गंगाजल होते. माझ्या शरीरातून एका बाईच्या ओरडण्याचा आवाज आला. मी ओरडत असताना माझ्या मानेच्या, डोक्याच्या नसा अक्षरशः ताठरल्या जात होत्या. माझा चेहरा लालबुंद झाला होता. तो आत्मा जर जास्त काळ माझ्या शरीरात राहिला असता तर मला वेडही लागू शकलं असतं. गाठोड्यावाल्या बाबांनी ते पवित्र गंगाजल पुन्हा एकदा माझ्या शरीरावर टाकलं. मला माझ्या डोळ्यांवर एक निळसर धूर दिसू लागला. माझ्या कानांवर गाठोड्यावाल्या बाबांच्या तोंडून निघणारे मंत्र ऐकू येऊ लागले. मी शुद्धीत येत होतो, पण माझं डोकं प्रचंड दुखत होतं. जणू माझं डोकं कोणीतरी प्रचंड शक्तीने अगदी जखडून ठेवलं होतं. मला माझे डोळे पूर्ण उघडताच येत नव्हते. तोच माझ्यावर कसलं तरी पाणी शिंपडलं गेलं आणि एका क्षणात त्या वेदना कुठच्या कुठे गायब झाल्या. मला स्पष्ट दिसू लागलं. विशाल आणि नयन यांनी मला कडकडून मिठी मारली. त्यांच्याकडून मला कळलं की मला माझ्या डोळ्यांवर दिसणारा तो निळा धूर हा माझ्याच नाकातोंडातून बाहेर पडत होता. ती एक आत्मा होती, जिला गाठोड्यावाल्या बाबांनी माझ्या शरीरातून बाहेर काढलं होतं. हे सगळंच नेहमीप्रमाणेच कल्पने पलीकडचं होतं. मी शुद्धीवर येताच माझ्या आजूबाजूला पाहू लागलो. मी बेशुद्ध पडायच्या आधी माझ्या समोर जो काही प्रसंग घडला होता तो एखाद्या रिकॅप प्रमाणे काही सेकंदातच माझ्या डोळ्यासमोर आला. ते माझं एखादं स्वप्न तर नव्हतं. मी वेड्यासारखा कावरा बावरा होत इथे तिथे पाहू लागलो. माझी ही चलबिचल गाठोड्यावाल्या बाबांनाही कळली. ती मुलगी कुठे आहे? इथे एवढा वेळ आम्हाला ती कुठेच दिसली नाही. तिला कोणी नेलं तर नाही? खरं तर या नदीकाठीच आमच्यावर एकाहून एक भयंकर प्रकारच्या भूतांनी हल्ला केला होता. त्यात त्या मुलीबाबतही असंच काहीसं घडलं असावं असं गाठोड्यावाल्या बाबांना वाटणं साहजिकच होतं. हो, माझ्या या उत्तराने सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. हो म्हणजे कोणी नेलं तिला? भूत, पिशाच की अजून कोणती शक्ती? हे बघ, तू आम्हाला सांग. आपण सगळे मिळून शोधू तिला. तू अजिबात तिची काळजी करू नकोस. माझ्या मित्रांच्या चेहऱ्यावरची काळजी किती खरी वाटत होती. पण सगळंच काही इतकं खरं असतं असं नाही. त्या मुलीला शोधण्यापेक्षा त्यांना माझ्या एका सर्वात जवळच्या मैत्रिणीला शोधायचं होतं. पण हा सस्पेन्स आता जास्त वेळ वाढवण्यात काहीच अर्थ नव्हता. आमच्या प्रवासात आम्ही कितीतरी वेळा याहीपेक्षा भयानक संकटांना तोंड दिलं होतं. फक्त मनाचं दुखणं शारीरिक त्रासापेक्षा इतकं कष्टदायी असतं याची आज मला पुन्हा एकदा जाणीव झाली होती. ती स्वतःहून गेली तिच्या माणसांसोबत. माझं हे बोलणं माझे मित्र ऐकतच राहिले. तिचं इतक्या दिवसांचं वागणं पाहता हे इतकं सहज झालं असेल याचा कोणालाच विश्वास बसेना. अरे पण तिला तर तुझ्या सोबत असायला हवं होतं, किमान आपल्यावर हे भयानक सावट असेपर्यंत तरी. मला नाही वाटत असं. उलट तिची इथे आपल्यासोबत
घुसमट होत असावी. जंगलात राहणारी ती मुलगी, आपल्यासोबत तिला न धड काही चांगलं खाता येत होतं, ना आपल्याशी मनसोक्त बोलता येत होतं. तिची तब्येत तर हल्ली सारखीच बिघडलेली असायची. मला वाटतं ती तिच्या माणसांसोबतच तिथे आनंदी राहील. हे तू म्हणतोयस? हो, मीच म्हणतोय. आता सोडा तिचा विषय. खरं तर आपणही तिच्यामुळे, तिच्या तब्येतीमुळे या जंगलातून आजवर बाहेर पडू शकलो नव्हतो. पण आता नाही. आपण आता या क्षणापासून इथून बाहेर पडण्याचा मार्ग शोधू. आपल्याला या प्रवासात आता जास्त काळ अडकून न राहिलेलंच बरं. असं म्हणत मी माझ्या पायांवर कसा बसा उभा राहिलो. नयन आणि विशाल पुढे चालू लागले. पाठून मी गाठोड्यावाल्या बाबांसोबत येत होतो. गाठोड्यावाल्या बाबांनी एकदा माझ्या डोक्यावरून हळूवार हात फिरवला आणि त्यांनी एकदा माझी पाठ थोपटली. कदाचित माझ्या मनातलं त्यांनाही कळलं होतं असावं, पण माझी त्यांच्याकडे बघायची हिंमत झाली नाही. मला भीती होती, जर का मी त्यांच्याकडे पाहिले असते तर माझ्या आसवांचा नक्कीच बाण फुटला असता. आम्ही अंधारातून वाट काढत चाललो होतो. तोच एका प्रकाशाने आम्हाला अक्षरशः घाबरवलंच. आमच्या समोर चेतन उभा होता, एखाद्या मृत मुलाच्या आत्म्यासारखा, एकदम स्तब्ध असा उभा. पण तो आत्मा होता हे आम्ही कसं विसरू शकणार होतो? आम्ही त्याला काही विचारणार, तोच तो स्वतःहून म्हणाला, मांत्रिकाचं गाव कोणीतरी पेटवून लावलं आहे. तिथे सगळ्याची राख बनून गेली आहे. काय? हो, मी माझ्या डोळ्याने ते सगळं दृश्य बघून आलो आहे. मांत्रिक आता शांत बसणारा नाही. तो काहीतरी भयंकर डाव आखत आहे. तुमच्यावर इथे हे एकावर एक हल्ले करून तुमचं खऱ्या विनाशावरचं लक्ष तो बाजूला करत आहे. म्हणजे जे मी पाहिलं ते फार भयंकर होतं. त्या गावात असलेली शेकडो प्रेत तो जिवंत करत आहे. मला तिथे त्या मांत्रिकाची जाणीव झाली. तो तिथे प्रत्यक्षात जरी दिसत नसला तरी तो दूर कुठेतरी एका जागी तंत्रक्रिया करत आहे. हे सगळं ऐकून आता तरी मला वाटतं या जंगलातून बाहेर निघण्याची कल्पना आपण तुर्तास लांब ठेवायला हवी. आपल्याला सर्वात आधी गुरुजींना भेटायला हवं. आधीच खूप उशीर झालेला आहे. तो मांत्रिक दिवसेंदिवस शक्तिशाली होत चालला असावा. तो तिथे युद्धाची तयारी करत असावा. गुरुजींना या सगळ्याची लवकरात लवकर जाऊन कल्पना द्यायला हवी. यासाठी आधी आपल्याला गुरुजींना शोधायला हवं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.